हा नावाप्रमाणे मांडीवर घेऊन काम करण्याची वस्तू आहे, परंतु लॅपटॉप हा कधीही मांडीवर घेऊन काम करू नये. त्याच्या खालून व्हेंटिलेशन प्रॉपर होणं गरजेचं असतं. लॅपटॉप वापरण्यासाठी योग्य त्या हाईटचा टेबल घेऊन त्याच्यावरती ठेवून तुम्ही काम करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमची हाताची पोझिशन योग्य राहील. तुमची स्क्रीनची पोझिशन अशी ठेवायची की तुमची नजर पण सरळ असेल, मान पाठ सगळ्या गोष्टी सरळ राहतील आणि अशा प्रकारे तुम्ही काम लॅपटॉप ठेवून त्यावरती काम करायचं आहे. लॅपटॉपच्या खाली शक्यतो प्रॉपर टेबल असावा, त्याच्या खाली गादी उशी अशा प्रकारच्या वस्तू नसाव्यात. खालून पूर्णपणे प्रॉपर व्हेंटिलेशन होणं गरजेचं आहे आणि अशा प्रकारे लॅपटॉप ठेवून आणि अशा पोझिशननी तुम्ही तासन जर काम केलं तर तुम्हाला कसले त्रास होणार नाही. शिवाय लॅपटॉप सुद्धा योग्य तुम्हाला परफॉर्मन्स देत राहील. अशा प्रकारे लॅपटॉप नेहमी वापरणं गरजेचं आहे.